शेतकरी कर्जमाफीवरून कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे। सरकार पैसा शेतीत भांडवलीसाठी देतं, साखरपुडा लग्न करण्यासाठी नाही, असं कृषी मंत्री म्हणाले। कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे। कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात बोलताना शेतकऱ्यांनाच सुनावलेलं आहे। बर मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया असं बोलत नाही। तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे 1 रुपयाच तरी? नाही बिलकुल सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला। आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत। भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार। शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा। बरं का साहेब? हो साहेब, तो विषय आहे ना।